शेअर मार्केट मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। जर आपण आज या व्हिडिओमध्ये ग्लँड फार्मा हे IPO येणार आहे उद्यापासून आणि IPOचं काय एकदम प्रॉपरली काय प्राइस आहे, याची डेट काय आहे, याचं इश्यू प्राइस काय आहे आणि किती शेअर्स ऑफर केलेले आहेत ते आपण बघूया। हा कोणता बाय और सेल रेकमेंडेड व्हिडिओ नाही आहे। तुम्ही असं रिसर्च करा, त्याप्रमाणे तुम्हाला चांगला योग्य वाटत असेल तर तुम्ही IPOला अप्लाय करा। या चॅनलवर तुम्ही नक्कीच नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। ग्लँड फार्मा लिमिटेड एक फार्मा कंपनी आहे। ही कंपनी इंडियामध्ये पण आहे आणि चायनीज बेस पण, याचे प्रमोटर चायनीज बेस पण आहेत। अँटी इफेक्टिव्स बनवते, एनेस्थेटिक्स बनवते, हे सगळं म्हणजे अँटीडोट्स बनवते, कार्डिओलॉजी, गॅस्ट्रो, पेन मॅनेजमेंट, ऑर्थोपॅडिक्स, हे तुम्ही जर नाव तुमचं फॅमिलियरच असतील, तुम्हाला माहीतच असतील, तर हे सगळं फार्मास्युटिकल कंपनी आहे आणि इंजेक्ट्स बनवते, म्हणजे इंजेक्शन्स वगैरे बनवते। या कंपनीचं स्ट्रेंथ काय तर डायव्हर्सिफाईड बिझनेस टू बिझनेस मॉडेल आहे विथ टार्गेटेड बिझनेस टू कस्टमर मॉडेल इन इंडिया। म्हणजे हे प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करते आणि ते दुसऱ्या फार्मा कंपनीला पण सेल करायला देते। स्ट्रॉंग मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅबिलिटी, म्हणजे यांचं मॅन्युफॅक्चरिंग खूप मोठं आहे। ट्रॅक रेकॉर्ड, फायनान्शियल ट्रॅक रेकॉर्ड पण मोठा आहे खूप, आणि खूप मोठा IPO येत आहे, कारण की ह्याचं मी मार्केट किती प्राईसचं एक IPO घेऊन येते हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे। एक्सपिरियन्स आणि क्वालिफाईड मॅनेजर टीम, म्हणजे खूप जुनी कंपनी आहे ही। कंपनीचे प्रमोटर्स जे मग सांगितलं चायनीज प्रमोटर आहेत, फोसन फार्मा इंडस्ट्रियल PTE लिमिटेड अँड शांघाई फोसन फार्मास्युटिकल ग्रुप कंपनी लिमिटेड इज द कंपनी प्रमोटर, म्हणजे चायनीज कंपनी हे या कंपनीचं प्रमोटर आहेत। कंपनीचं फायनान्शियल ग्रोथ बघा, 31 मार्च 2018 पासून बघा प्रॉफिट बघा किती आहे, 3210। मग इयर ऑन इयर बेसिस मार्च 19मध्ये बघा 4518। मग परत 31 मार्च 2020मध्ये बघा 7728। मग 30 जूनमध्ये बघा 3135। मग कंपनी सातत्याने म्हणजे प्रॉफिट करत आहे। तर हा IPO आणण्याचा ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय तर टू फायनान्स द इन्क्रिमेंटल वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट ऑफ द कंपनी, म्हणजे वर्किंग कॅपिटल वाढवण्यासाठी रिक्वायरमेंट आहे। टू मीट फंडिंग रिक्वायरमेंट्स फॉर अ कॅपिटल एक्सपेंडिचर, मग जेवढे ते कॅपिटल वर्किंग म्हणजे वाढवायचं आहे त्यासाठी एक्सपेन्स होणार, मग ते मग त्याला लागणारा पैसा यातून रेज होणार। टू मीट द जनरल कॉर्पोरेट पर्पजेस, म्हणजे कंपनीचे जे कॉर्पोरेट पर्पजेस असतील, काही असेल म्हणजे इंटरनल गोष्टी, त्यासाठी ते फंड रेज करत आहेत। तर कंपनीचं आपण IPO डेट्स आणि प्राईस बँड बघूया। IPO ओपन होत आहे उद्यापासून 9 नोव्हेंबर 2020 आणि क्लोज होत आहे 11 नोव्हेंबर 2020। IPOची प्राईस साईज बघा 6480 करोड रुपये अप्रॉक्स, फेस व्हॅल्यू ₹1 पर इक्विटी शेअर। प्राईस बँड बघा 1490 आणि 15,000 1500 पर शेअर। लिस्टिंग कुठे होणार आहे, NSE BSE दोन्ही ते। रिटेल पोर्शन यावेळेस ठेवलेलं आहे 35% आणि किती शेअर्स ते इक्विटी सेल करत आहे बघा, कमीत कमी 4 करोडच्या वरती शेअर्स ते सेल करत आहेत। लॉट साईज जास्तीत जास्त तुम्ही 10 लॉट्स खरेदी करू शकतास। मिनिमम अमाऊंट 15,000, मॅक्झिमम अमाऊंट 1,95,000 रुपये। IPO अलॉटमेंट डेट आणि लिस्टिंग डेट, बेसिस ऑफ अलॉटमेंट 17 तारखेला अलॉटमेंट होणार। ज्यांना अलॉटमेंट लागली नाही त्यांना पैसे परत भेटणार आणि ते डिमॅट अकाउंटमध्ये, ज्यांना अलॉटमेंट लागले ते 19 तारखेला क्रेडिट होणार डिमॅट अकाउंटमध्ये आणि मग त्याचे लिस्टिंग होणार 20 तारखेला। तुमची अलॉटमेंट कुठे बघू शकता तर इथे दिलेलं आहे। IPO रजिस्टर्ड आहे ग्लँड फार्मा लिमिटेडचा। लिंक इन टाईम इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता तुम्हाला अलॉटमेंट लागले की नाही।
तर तुम्हाला परत एकदा सांगतो, हा बाय और सेल रेकमेंडेड व्हिडिओ नाही आहे. असाच रिसर्च करा या आय पी ओचा. तर तुम्हाला जर बेस्ट वाटत असेल तर तुम्ही नक्कीच बाय करा. जर तुम्हाला बेस्ट नाही वाटत असेल तर तुम्ही बाय नका करू. हा नॉलेजेबल व्हिडिओ तुम्हाला जर नक्कीच आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.